नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रयत शिक्षण संस्था सातारा, रयत ऑनलाइन स्कूल एज्युकेशन, रोज 2021-22, सद्गुरु घाडगे महाराज कॉलेज, कराड। आपला विषय आहे वाणिज्य संघटन व व्यवस्थापन, इयत्ता 11वी वाणिज्य। आमचे मार्गदर्शक माननीय प्राचार्य डॉक्टर मोहन राजमाने साहेब, विषय शिक्षक प्राध्यापक श्री जाधव आरबी। आजचा आपला विषय आहे वाणिज्य संघटन आणि व्यवस्थापन, त्यामधला घटक तिसरा लघु उद्योग। मागच्या लेक्चरला आपण बघितलेलं की लघु उद्योगाची प्रस्तावना की विकसनशील देशामध्ये विशेषतः जिथे भांडवलाची कमतरता असते व मुबलक प्रमाणात मजूर उपलब्ध आहेत अशा ठिकाणी लघु उद्योग फार महत्त्वाची भूमिका पार पाडतात। भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देशाची गरज लक्षात घेऊन लघु उद्योग विकासावर विशेष भर देण्यात आला। त्याची व्याख्या आपण बघितली की अर्थ की लघु उद्योग कशा पद्धतीने चालवला जातो, त्यामध्ये विजेचा वापर परंतु 50 पेक्षा कमी कर्मचारी आणि विजेचा वापर न करता 50 पेक्षा जास्त परंतु 100 पेक्षा कमी कर्मचारी असल्यास हा लघु उद्योगामध्ये येत असतो। लघु उद्योगाची जी व्याख्या आहे आपण तीन विभागा म्हणजे तीन प्रकारामध्ये आपण बघतो की त्यामध्ये सूक्ष्म, लघु आणि मध्यम हे व्यवसाय आहेत आणि त्यामध्ये उत्पादन क्षेत्र आणि सेवा क्षेत्र असे दोन क्षेत्रामध्ये त्याची व्याख्या केली जाते। तर सूक्ष्म, लघु आणि मध्यम यामध्ये उत्पादन क्षेत्र जर बघितला तर उत्पादन क्षेत्रामध्ये सूक्ष्म 50 लाखापेक्षा जास्त नाही, लघु उद्योगामध्ये 50 लाखापेक्षा जास्त व 5 कोटीपेक्षा जास्त गुंतवणूक नसते असे उद्योग लघु उद्योगामध्ये येतात आणि मध्यम उत्पादन क्षेत्रामध्ये रुपये 5 कोटीपेक्षा जास्त पण रुपये 10 कोटीपेक्षा जास्त गुंतवणूक नसते हे उत्पादन क्षेत्रापुरतं झालं। आता सेवा क्षेत्रामध्ये आपण बघितलं होतं की 10 लाखापेक्षा जास्त नाही गुंतवणूक, त्यानंतर लघु उद्योग लघु सेवा उद्योगामध्ये 10 लाखापेक्षा जास्त पण 2 कोटीपेक्षा जास्त नाही आणि मध्यम मध्ये रुपये 2 कोटीपेक्षा जास्त पण 5 कोटीपेक्षा जास्त गुंतवणूक नसते असे सेवा क्षेत्रामध्ये येतात। त्यानंतर आपण वर्गीकरण केलं होतं लघु उद्योग उद्योगाचे वर्गीकरण दोन विभागामध्ये आपण बघितलं की पारंपरिक लघु उद्योग, त्यानंतर आधुनिक लघु उद्योग। पारंपरिक उद्योगामध्ये हातमाग आहे, हस्तकौशल्य, कातापासून वस्तू बनवणारे उद्योग, रेशीम उद्योग व ग्रामीण व खादी उद्योग हे पारंपरिक उद्योगामध्ये येत असतात। आधुनिक उद्योगामध्ये ज्याच्यामध्ये मशीनचा वापर करून, यंत्राचा वापर करून वस्तू बनवल्या जात असतात, मग त्यामध्ये सायकलचे सुट्टे भाग असतील, शिलाई यंत्र, ब्लेड्स व रेझर्स, विद्युत उपक्रमे आणि विविध सुट्टे भाग हे लघु उद्योगामध्ये येत असतात। तर लघु उद्योगाचे महत्त्व आपण बघितलं होतं की लघु उद्योगामध्ये कोणकोणते महत्त्व आहेत। लघु उद्योग एकतर ग्रामीण भागामध्ये किंवा शहरी निमशहरी भागामध्ये त्याचा वापर होत असतो। आता आपण लघु उद्योगाचे महत्त्व बघितले, त्यामध्ये पहिलं जे महत्त्व होतं नोकरीची संधी, त्यानंतर प्रादेशिक समतोल बघितला, स्पर्धाशक्तीमध्ये कशी वाढ होते, नैसर्गिक साधन संपत्तीचा जास्तीत जास्त वापर कसा होत असतो हे बघितलं, त्यानंतर स्थलांतरात घट होते, मोठ्या उद्योगांना पूरक उद्योग म्हणून लघु उद्योगाकडे बघितलं जातं आणि नवउद्योगाचा एक विकास यांच्याकडे आपण बघितलं। त्यानंतर आता लघु उद्योगाचे फायदे काय आहेत। लघु उद्योग एक तर ग्रामीण भागामध्ये स्थापन होत असतात, कमी भांडवलात रोजगाराच्या संधी उपलब्ध होत असतात, मग ह्या लघु उद्योगाचे फायदे काय आहेत। मग त्यामध्ये पहिला जो फायदा आहे तो पहिला फायदा मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध। लघु उद्योग हे रोजगारपूरक उद्योग म्हणून समजले जातात, रोजगार निर्मितीची प्रचंड क्षमता या उद्योगामध्ये असते, खूप लोकांना रोजगाराची संधी मिळते या लघु उद्योगामुळे। कारण लघु उद्योगामध्ये भांडवल जे मोठ्या प्रमाणात लागत असते हे लघु उद्योगामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात भांडवलाची गरज भासत नाही, दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला रोजगार उपलब्ध होईल, आपले दैनंदिन जीवन गरजा भागतील एवढा पगार आपल्याला यामधून भेटत असतो। त्यामुळे जो बेरोजगार युवक आहे त्या युवकाला अशा पद्धतीचा रोजगार सहज उपलब्ध करता येऊ शकतो। त्यानंतर लघु उद्योगाचा दुसरा जो फायदा आहे तो अल्प भांडवलावर व्यवसाय। लघु उद्योग
स्थापन करण्यासाठी मोठ्या भांडवलाची आवश्यकता नसते, कारण मोठ्या उद्योगाच्या तुलनेत अल्प भांडवलावर व्यवसाय चालवला जातो व व्यवस्थापन चांगल्या पद्धतीने आपण करू शकतो. व्यवस्थापन करत असताना जे आपण एखादा व्यवसाय सुरू करायचा असेल आणि व्यवसायासाठी आता मोठे उद्योग जे असतात हे मोठे उद्योग हे लघु उद्योगावर अवलंबून असतात. त्यांना आवश्यक असणारं रॉ मटेरियल जे असतं ते रॉ मटेरियल ह्या लघु उद्योगाकडून प्राप्त करत असतात. हे लघु उद्योगाची स्थापना करण्यासाठी मोठ्या प्रमाणात भांडवलाची आवश्यकता नसते आणि मोठ्या उद्योगाच्या तुलनेत याच्यावर जो व्यवसाय चालवला जातो त्याचं व्यवस्थापन हे मोठ्या उद्योगापेक्षा चांगल्या पद्धतीने करता येऊ शकतं. त्यानंतर तिसरा जो फायदा आहे तो तिसरा फायदा स्थानिक संसाधनांचा विनियोग. आता स्थानिक पातळीवर जे गरजेनुसार जी संसाधने उपलब्ध आहेत त्याचा वापर करून लघु उद्योग चालवला जात असतो. कमी किमतीत ही साधनं उपलब्ध होत असतात. स्थानिक ठिकाणी जे उद्योग होता उपलब्ध होत असतात त्यामुळे तेथील जे भांडवल किंवा खर्च आहे यामध्ये सुद्धा बचत होत असते. आता स्थानिक ठिकाणची बचत ही भांडवलात रूपांतरित करता येतं, ज्यामध्ये आपण एखाद्या वस्तूमध्ये बचत करत असतो त्याचा बचतीचा जो फायदा आहे त्याचा फायदा आपण व्यवसायामध्ये अन्य ठिकाणी त्याचा वापर आपण करू शकतो. स्थानिक पातळीवर साधने उपलब्ध म्हणजे काय, तर ज्या भागामध्ये ज्या वस्तू उत्पादित होत असतात त्या भागातील उत्पादित वस्तूवर प्रक्रिया केल्या तर त्या वस्तू त्या कच्च्या रॉ मटेरियलचं पक्क्या मालामध्ये आपण रूपांतर करू शकतो आणि त्यामध्ये त्याच ठिकाणी ससाधनाचा वस्तू उपलब्ध होत असल्यामुळे तो एक फायदा तेथील उत्पादकांना होत असतो. आणि ससाधनाचा विनियोग करण्यासाठी ह्या स्थानिक पातळीवर जे गरजेनुसार ससाधने आहेत त्याचा उपलब्ध अधिक चांगल्या पद्धतीने आपल्याला करता येतो. त्यानंतर चौथा फायदा आहे औद्योगिक उत्पन्नात वाढ. औद्योगिक उत्पादनात वाढ चांगल्या पद्धतीने होत असते. लघु उद्योगामधून जशी घरगुती वापराच्या वस्तूची निर्मिती होते तशीच औद्योगिक वस्तूचीही निर्मिती होते. देशाच्या एकूण औद्योगिक उत्पन्नामध्ये लघु उद्योग जो आहे त्या लघु उद्योग हा महत्त्वाचा आणि खूप मोठा वाटा उचलत असतो. कारण बेरोजगारी जी आहे ही बेरोजगारी नाहीशी करायची असेल तर युवकांच्या हाताला काम असणं खूप गरजेचं आहे आणि हे महत्त्वाचं काम हे लघु उद्योगामार्फत पूर्ण केलं जात असतं. आणि लघु उद्योगामध्ये जे आवश्यक भांडवल आहे मागाशी सांगितलं की भांडवलाची महत्त्वाची भूमिका जी असते हे कमी प्रमाणात असते आणि त्यामुळे कमी आणि अल्प गुंतवणूक असल्यामुळे कोणताही लघु उद्योग त्वरित सुरू करता येऊ शकतो आणि त्यामुळे देशाच्या औद्योगिकरणामध्ये लघु उद्योग खूप महत्त्वाची भूमिका बजावत असतो. त्यानंतर पाचवं जे आहे निर्यातीमधील योगदान. एकूण औद्योगिक उत्पादन निर्यातमधील 40% हिस्सा हा लघु उद्योग क्षेत्राचा आहे. मोठ्या प्रमाणावर उत्पादन करणाऱ्या व निर्यात करणाऱ्या उद्योगांना लघु उद्योगातील माल पूरक ठरत असतो. प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष निर्यातीमध्ये लघु उद्योगांचा वाटा हा बहुमूल्य आहे. कारण देशामध्ये महत्त्वाचं जे रॉ मटेरियल आहे रॉ मटेरियल हे लघु उद्योगापासून मोठ्या उद्योगांना भेटत असतं आणि त्यामुळे देशाच्या उत्पादन क्षेत्रामध्ये निर्यात क्षेत्रामध्ये लघु उद्योग हे 40% हिस्सा जो आहे हा लघु उद्योग क्षेत्राचा आहे. चांगल्या पद्धतीने लघु उद्योग आपला व्यवसाय करत असतात आणि मोठ्या प्रमाणात उत्पादन करणाऱ्या ज्या या निर्यात करणाऱ्या उद्योगांना हे लघु उद्योग चांगल्या पद्धतीने आणि पूरक माल पुरवत असतात. हा एक फायदा हा निर्यातीतील योगदानामध्ये या लघु उद्योगाचा आहे. त्यानंतर न्याय वाटप.
ज्या पद्धतीने प्रॉफिट होत, व्यवसायामध्ये नफा मिळवण्याचं काम करत असतात, कोणतेही व्यवसाय असेल हा नफा मिळवण्याच्या उद्देशाने स्थापन झालेले असतात. आता मोठे उद्योग समाजातील मुठभर लोकांच्या हातात केंद्रित झालेले दिसतात. हे मोठे उद्योग बरंच मोठमोठे लोकांच्या हातातच आहेत आणि त्यामुळे आर्थिक सत्तेचे केंद्रीकरण होत असते. परंतु सर्वत्र लघु उद्योगांना विस्तार, आर्थिक सत्तेचे विकेंद्रीकरण, त्यामुळे साधन संपत्ती चे न्याय वाटप शक्य होत असते. लघु उद्योग श्रम प्रधान असल्याने जास्तीत जास्त लोकांमध्ये उत्पन्नाची वाटणी होत असते, कारण लघु उद्योग हा मुख्यत्वे करून जे कामगार वर्ग आहे, श्रमिक आहेत, त्यांना एक काम करण्याची संधी उपलब्ध करून देत असतात. हे श्रमिक काय करत असतात, आपल्या श्रमाच्या, आपल्या कौशल्याचा वापर करून, अधिक श्रम करून लोकांमध्ये किंवा जो लघु उद्योग आहे त्या लघु उद्योगांना जास्तीत जास्त नफा मिळवण्याच्या उद्देशाने प्रयत्न करत असतात. म्हणजे आपल्या कौशल्याचा वापर करून अधिकाधिक नफा हा प्रत्येक कामगार त्या ठिकाणी घेत असतो. त्यानंतर विदेशी चलनाची मिळकत हा एक महत्त्वाची भूमिका या लघु उद्योगाची असते. हा एक महत्त्वाचा फायदा एक होत असतो, कारण लघु उद्योग हे निर्यातीमध्ये महत्त्वाचा वाटा उचलत असल्यामुळे त्याद्वारे परकीय चलन देशामध्ये येते. त्याचवेळी लघु उद्योगांना मोठ्या प्रमाणात यंत्र तंत्र याची आयात करण्याची आवश्यकता नसते. स्वदेशी चलन देशाबाहेर जात नाही, त्यामुळे देशाची जे चलन आहे हे चलन देशामध्येच भेटत असते आणि विदेशी परकीय जे निर्यात आहे त्या वाव भेटत असतो आणि तो एक फायदा आपल्या देशातील ह्या लघु उद्योगामुळे आपल्याला होत असतो. त्यानंतर पुढचा जो फायदा आहे तो उद्योजकतेतील संधी. म्हणजे लघु उद्योगासाठी फार मोठ्या भांडवलाची आवश्यकता नसते, आपल्याला माहिती आहे, आणि त्यामुळे अनेक तरुण असतील, होतकरू विद्यार्थी असतील, उद्योजक असतील, लघु उद्योग सुरू करण्यासाठी पुढे येत असतात. तसेच मोठे तंत्रज्ञान, यंत्रसामुग्री यासाठीही कमी गुंतवणूक लागत असते, त्यामुळे लघु उद्योग लघु व्यवसाय सुरू करण्यासाठी तयार होत असतात आणि नवनवीन उद्योग सुरू होत असतात. कारण ग्रामीण भागामध्ये किंवा निमशहरी भागामध्ये जे लघु उद्योग सुरू करायचे असतील त्या ठिकाणी सहसाधनाचा सहज पुरवठा होत असतो आणि या सहज पुरवठ्यामुळे एखादा व्यवसाय अधिक चांगल्या पद्धतीने चालवायचा असेल तर त्या ठिकाणी जे रॉ मटेरियल आहे, कच्चा माल, हा कच्चा माल ह्या लघु उद्योगांना ग्रामीण भागामध्ये सहज उपलब्ध होत असतात आणि याचा फायदा नवनवीन तरुण होतकरू उद्योजक हे घेत असतात आणि हा एक फायदा या लघु उद्योगामुळे या ग्रामीण भागातील लोकांना होत असतो. त्यानंतर लघु उद्योगाचा महत्त्वाचा फायदा म्हणजे खर्चात बचत. लघु उद्योग एकतर सूक्ष्म उत्पादन पद्धतीचा वापर करत असतात, त्यामुळे उत्तम दर्जाचा व कमी खर्चात वस्तूची निर्मिती होत असते आणि त्यामुळे एकूण खर्चात नक्कीच बचत होत असते. कारण हे सूक्ष्म पद्धतीचे व्यवसाय असतात, त्यामध्ये चांगल्या पद्धतीचा आणि चांगल्या गुणवत्तेचा माल तयार करून केल्यानंतर, चांगल्या दर्जेचा माल तयार केल्यानंतर बाजारपेठेमध्ये त्याला सहज उपलब्ध होत असतात आणि त्यामुळे उत्पादन खर्चातही त्यामध्ये बचत होत असते. कारण आवश्यक असणारा जो रॉ मटेरियल आहे, कच्चा माल आहे, हा स्थानिक स्तरावर त्वरित उपलब्ध होत असतो. वाहतुकीचा खर्च नाही, बाजारपेठ सहज उपलब्ध होत असते, गुणवत्ता चांगल्या पद्धतीची असल्यामुळे ग्राहकांनाही चांगल्या पद्धतीचे ते आवडत असतात आणि त्यामुळे लोकांचा जो होणारा जो खर्च आहे, या उद्योगात होणारा जो खर्च आहे, तो खर्च कमी खर्चात चांगला फायदा या ठिकाणी भेटत असतो. त्यानंतर लघु उद्योगाचा महत्त्वाचा एक फायदा म्हणजे तो म्हणजे स्थलांतरात घट. कोणताही व्यवसाय हा शहरी भागामध्ये मोठ्या प्रमाणात होत असतो हा सगळ्यांना माहीत आहे.
ग्रामीण भागातून शहरी भागात जर गेलं तर चांगल्या पद्धतीचा रोजगार आपल्याला उपलब्ध होत हे प्रत्येकाला वाटत असतं, परंतु ग्रामीण भागात राहणाऱ्या लोकांना व अविकसित प्रदेशात राहणाऱ्या लोकांना रोजगार मिळत नाही, म्हणून ते रोजगार मिळवण्यासाठी आपले गाव सोडून शहराकडे स्थलांतर करत असतात. परंतु लघुउद्योग वाढीमुळे काय होतं तर स्थानिक पातळीवर नवनवीन उद्योग निर्मिती उपलब्ध होत असते, आणि त्यामुळे तेथील लोकांना जर चांगल्या पद्धतीचा रोजगार उपलब्ध झाला, त्यांना तिथेच काम करण्याची जर संधी मिळाली, तर त्यामध्ये नक्कीच स्थलांतरामध्ये घट होत असते. कारण काम शहरी भागामध्ये जाऊन आपलं गाव सोडून आपण इतर भागामध्ये ज्यावेळेस काम करत असतो, त्यावेळेस आपल्या भागातील जे व्यवसाय आहेत हे व्यवसाय हे बंद पाडण्याच्या मार्गावर असतात. परंतु ज्यांना जर चांगली चालना मिळाली, चांगले व्यवसाय सुरू झाले, तेथील लोकांना एक संधी निर्माण झाली, तर ते नक्कीच हे युवक आपले व्यवसाय अधिक चांगल्या पद्धतीने आणि एकतर कमी भांडवलात व्यवसाय करायचा असतो, आणि कमी भांडवल असल्यामुळे दैनंदिन जीवनामध्ये आपण जगू शकू एवढा पगार ते मिळू शकतात, आणि त्यामुळे स्थलांतरामध्ये घट होत असते. त्यानंतर पुढचा जो फायदा आहे, कामातील लवचिकता. कामातील लवचिकतामध्ये मोठ्या उद्योगांना जे मोठे उद्योग आहेत, लघु लघु मोठे उद्योग आहेत, ते परिस्थितीनुसार बदलण्याची क्षमता अधिक असते. नवीन संधीचा अभ्यास करून आपल्यामध्ये त्याप्रमाणे बदल करू शकतात, मोठ्या उद्योगांना ते शक्य नसतं. परंतु ग्रामीण भागातील हे जे लघु उद्योग असतात, ते लघु उद्योग अशा पद्धतीने आपल्या व्यवसायामध्ये परिस्थितीनुसार बदल घडवून आणू शकतात, आणि ही बदल आणून करण्याची जी क्षमता आहे, ही क्षमता ह्या ग्रामीण भागातील ह्या लघु उद्योगातील व्यवसायांना अधिक असते. आणि नवीन नवीन संधीचा अभ्यास करणं, बाजारपेठेमध्ये उपलब्ध असणारा नवनवीन वस्तू आहेत त्या तयार करून देणं, जेणेकरून ग्राहकांना आपल्या तयार केलेल्या वस्तू अधिक चांगल्या पद्धतीने आवडतील आणि त्या बाजारपेठेमध्ये विकल्या जातील, यासाठी ते आधुनिक परिस्थितीनुसार स्पर्धेच्या युगानुसार आपला व्यवसाय, आपल्या ज्या वस्तू आहेत त्या तयार करण्यासाठी प्रयत्न करत असतात. म्हणजे मोठ्या उद्योगांना लघु उद्योग हे जे परिस्थितीनुसार बदल करण्याची क्षमता ठेवत असतात, आणि त्यामुळे कामातील लवचिकता त्या ठिकाणी निर्माण होत असते. हे अशा पद्धतीने आपण ह्या लघु उद्योगाचे फायदे बघितले. लघु उद्योगाचे कोणते कोणते फायदे आहेत? पहिला जो फायदा आहे तो मोठ्या प्रमाणात रोजगार. रोजगाराचे एक मोठ्या प्रमाणात प्रचंड क्षमता या लघु उद्योगामध्ये असते, आणि खूप लोकांना या रोजगाराच्या संधी उपलब्ध होत असतात. दुसरा जो फायदा आहे, अल्प भांडवलावर व्यवसाय. लघु उद्योग स्थापन करण्यासाठी फार मोठ्या भांडवलाची आवश्यकता नसते, मोठ्या उद्योजकाच्या तुलनेत अल्प भांडवलावर व्यवसाय अधिक चांगल्या पद्धतीनं, त्याचं व्यवस्थापन जर चांगल्या पद्धतीने केलं तर अधिक चांगलं व्यवस्थापन त्या ठिकाणी होऊ शकतं. त्यानंतर स्थानिक सहसाधनाचा विनियोग. स्थानिक पातळीवर जे गरजेनुसार सहसाधने उपलब्ध आहेत त्याचा वापर करून लघु उद्योग चालवला जातो. कमी किमतीत ही सहसाधने होतात, स्थानिक ठिकाणी ची बचत या भांडवलात रूपांतर केलं जात असतं. जो फायदा होत असतो त्याचं रूपांतर, फायद्याचं रूपांतर या भांडवलामध्ये करता येऊ शकतं. औद्योगिक उत्पन्नात वाढ होत असते. उत्पन्नात लघुउद्योगामुळे जशी घरगुती वापराच्या वस्तूंची निर्मिती होते, तशी औद्योगिक वस्तूचीही निर्मिती होते. देशाच्या एकूण औद्योगिक उत्पादनामध्ये हा लघु उद्योगाचा खूप मोठा वाटा असतो. त्यानंतर पाचवा फायदा बघितला, निर्यातीमधील योगदान. एकूण औद्योगिक उत्पादन निर्यातीमध्ये 40% जो हिस्सा आहे हा कुणाचा असतो? तर लघुउद्योग क्षेत्राचा असतो. कारण मोठ्या प्रमाणावर उत्पादन करणाऱ्या व निर्यात करणाऱ्या उद्योगांना लघुउद्योगातील जो माल आहे तो पुरवला जात असतो, आणि प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष निर्यातीमध्ये लघु उद्योगाचा जो वाटा आहे तो वाटा बहुमूल्य आहे. आणि न्याय वाटप हा एक महत्त्वाचा वाटा आहे, फायदा आहे. विदेशी चलनाची मिळकत आहे, म्हणजे विदेशी चलन आपल्या देशामध्ये आपण निर्यात
देशामध्ये 40%पेक्षा जास्त निर्यात करत असतो, त्यामुळे विदेशी चलन आपल्याला भेटत असते, नवनवीन तंत्र यंत्र वापरण्यात येत असतात, हा एक फायदा या ठिकाणी होत असतो. उद्योजकतेतील संधी आहे, त्यामध्ये होतकरू तरुण आणि जे तंत्रज्ञान यंत्रसामुग्री याची गुंतवणूक करून लघु उद्योग अधिक चांगल्या पद्धतीने आपला व्यवसाय करत असतात, खर्चात बचत आहे. त्यानंतर स्थलांतरामध्ये घट होत असते, रोजगारासाठी इतर भागामध्ये जावं लागत नाही तर आपल्या भागामध्ये स्थानिक पातळीवर आपण रोजगार उपलब्ध करून घेऊ शकतो आणि कामाची लवचिकता आणि त्यामुळे न मोठमोठ्या उद्योगांना लघु उद्योगाची उद्योगामध्ये परिस्थितीनुसार बदलण्याची जी क्षमता आहे ही क्षमता निर्माण होत असते. नवीन संधीचा अभ्यास करून आपल्यामध्ये त्याप्रमाणे बदल करता येऊ शकतात आणि अशा पद्धतीचे जे व्यवसाय हे व्यवसाय ह्या लघु उद्योगामुळे शक्य होत असतात. हे अशा पद्धतीचा हा आपला लघु उद्योगाचे फायदे या ठिकाणी आपण संपवला आहे. धन्यवाद.